आता आपण आलो आहोत श्री क्षेत्र पानेट येथे. अकोला-अकोट मार्गावर पश्चिमेस पूर्णा नदीच्या काठी गोपाळखेड नावाचे एक गाव आहे. या गावासभोवतालच्या परिसराला श्री क्षेत्र पानेट असे म्हणतात. टेकड्यांनी व पूर्णा नदीने वेढलेला हा परिसर अतिशय निसर्गरम्य असा आहे. पूर्णा नदी म्हणजे पुराण काळातील पयोष्ण नदी आहे. या पयोष्णीच्या काठी अनेक ऋषींनी तपश्चर्या केली व तेथे अनेक शिवमंदिरे स्थापन केली. ती आजही आपणास पाहावयास मिळतात. गरुड पुराणामध्ये या नदीचे आणि तीर्थक्षेत्रांचे वर्णन आले आहे. पयोष्णी महात्म्यामध्ये याचे असे वर्णन केले आहे की लंका विजयानंतर अयोध्येस परत जाताना श्री रामप्रभूंनी श्री क्षेत्र पानेट येथील श्री शंभू महादेवासमोर एक यज्ञ केला होता. येथून जवळच असलेल्या पळसोद या गावी पराशर ऋषींचा आश्रम आहे. पराशर ऋषी याच विश्वेश्वर महादेवाच्या मंदिरात येत असत. असे हे श्री क्षेत्र पानेट पौराणिक इतिहासाची साक्ष देत आहे. येथील श्री विश्वेश्वर महादेवाचे स्वयंभू स्थान आहे. गोपाळखेड पानेट येथे ब्रह्मचरी महाराज नावाचे एक संत होऊन गेले. यांचे नाव, गाव, कुळ, मूळ कोणासही माहीत नव्हते. उत्तर हिंदुस्थानातून फिरत फिरत नेरपिंगळाई, माहूर, उमकदेव, किनखेड असा प्रवास करीत ब्रह्मचारी महाराज येथे आले तेव्हा ते जवळजवळ 55 ते 60 वर्षांचे होते असे समजते. पूर्वी जरी त्यांनी त्यांचा पत्ता कोणासही लागू दिला नसला तरी काहींच्या संशोधनावरून व उपलब्ध माहितीवरून ते स्वातंत्र्य सेनानी नानासाहेब पेशवे होते याची कल्पना येते. नानासाहेब अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला आले. अक्कलकोट येथे त्यांनी श्री स्वामी समर्थांचा अनुग्रह घेतला. 1876-77 सालची ही घटना. तेथे नानासाहेबांची भेट संत श्री गजानन महाराजांशी झाली. काही दिवस तेथे राहून ते नैमिषारण्यात साधना करण्यासाठी आले. तेथे त्यांची भेट ब्रह्मचैतन्य महाराजांशी झाली. तेथील एका गुहेत त्यांनी सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या गेल्या होत्या. निजण्यासाठी एक पलंग, आराम करण्यासाठी चांदीच्या कड्यांचा झोपाळा होता. तसेच नानासाहेबांच्या सेवेत राघोबा नावाचा एक विश्वासू नोकर देण्यात आला होता. तो शिधा सामुग्री आणून देण्याचे आणि इतर कामे करीत असे. वैराग्याचा वेश, दाढी जटांचा भार, परिधानासाठी लंगोटी, गळ्यात रुद्राक्षाची माळ, पायी रत्नजडित खडावा अशा रीतीने ते गुहेमध्येच राहू लागले. त्यांच्या अंतःकरणाचे परिवर्तन होऊन तेथे ते ब्रह्मचारी बुवा या नावाने वास्तव्य करून राहिले. या ठिकाणीच त्यांनी ब्रह्मचैतन्य महाराजांकडून योगकला हस्तगत केली. अध्यात्म क्षेत्रातही आपला अधिकार प्राप्त करून घेतला. तेथील तपश्चर्या संपवून ते नेरपिंगळाई, माहूर, उमकदेव, किनखेड असे फिरत फिरत पानेट येथे आले. नेरपिंगळाईला त्यांच्या सान्निध्यात परतवाड्याचे गोविंद हुंडीकर जवळपास 6 महिने होते. परतवाड्याच्या योगानंद स्वामींशीही त्यांचा निकटचा संबंध होता. श्री ब्रह्मचारी बुवा तेजस्वी, उंच व गोरेपान अशा व्यक्तिमत्वाचे होते. त्यांनी योग साधला असल्याने त्यांचे तेज प्रखर झाले होते. त्यांची जिव्हा भ्रुकुटीपर्यंत वर आणि वक्षापर्यंत खाली जात असे. त्यांना पक्ष्यांची भाषाही अवगत झाली होती. त्यांच्या चेहऱ्यावरील प्रभा गूढ आणि गांभीर्याची असे. फिरत फिरत ते येथे येण्यापूर्वी काही दिवस मलकापूरला विष्णुसा सावजींकडे होते असे मुलाखतीतून समजते. त्यांनी आपली ओळख कोणासही दिली नाही. त्यांना त्यांच्या पूर्वायुष्याबद्दल कोणी विचारले की ते म्हणत, मला कोणीही नातलग नाही. कोणी दिसतो का माझ्याकडे आलेला? एवढे मात्र खरे की ते वर्षातून एक वेळेस उत्तर हिंदुस्थानात जात असत. ब्रह्मचारी महाराजांबद्दल काही लोकांची वेगवेगळी मते आहेत. कोणाच्या मते ते नरगुंदकर भाव्यांपैकी एक होते, तर कोणाच्या मते ते नाना फडणवीसांचे पुतणे होते. पण पिकलवाडी येथील जुन्या पिढीतील लोकांच्या मते ते नानासाहेब पेशवेच होते. त्यांच्या या मताच्या आधारे व काही लिखित माहितीच्या आधारे
ते नानासाहेब पेशवेच असावेत असे वाटते. श्री ब्रह्मचारी महाराज पानेठ येथे आल्यावर त्यांच्या पिकलवाडी येथील सीताराम गंभीरजी पाटील यांच्याशी परिचय झाला. पाटील यांनी श्री ब्रह्मचारी बुवांची एकनिष्ठपणे सेवा केली. त्यांना एका पडक्या मारुती मंदिराजवळ नदीच्या काठी गवताची एक झोपडी बांधून दिली. त्या झोपडीतच ते राहत असत. पुढे नामदेव गंभीरजी पाटील यांनी 36 खांबांचा मठ त्यांना बांधून दिला. त्या मठात बुवांनी मारुतीरायाची मूर्ती प्रतिष्ठापित केली. श्री ब्रह्मचारी महाराज यांच्या अंगावर जखमांचे घाव होते. ते कधीही उघड्याने स्नान करीत नसत, तर कपड्यांसहित स्नान करीत आणि नेहमी कपड्याने अंग झाकून घेत असत. श्री ब्रह्मचारी महाराजांनी एकदा रामकृष्ण शास्त्री यांना बोलावून घेतले आणि त्यांना सांगितले की मी काशी विश्वेश्वराच्या दर्शनास आत्मरूपाने जातो, तेव्हा तुम्ही येथे शंकराचे नामस्मरण करीत 3 रात्रीपर्यंत माझ्या शरीराचे रक्षण करावे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे शंकराचा जप करीत शास्त्री त्यांच्या देहापाशी बसून राहिले. 3 दिवसानंतर त्यांच्या शरीरात हालचाल सुरू झाली व ते झोपेतून जागे झाल्याप्रमाणे उठून बसले व भक्तांना सांगू लागले की माझ्या सव्य बाजूस एक बोरीचा वृक्ष आहे. त्या वृक्षाखालील जमीन खणून पाहिल्यास तेथे श्री विश्वेश्वर स्वयंभू रूपाने विराजमान झालेला दिसेल. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्वजण घमेदी, फावडे व कुदळी घेऊन मुखाने हर हर महादेव असा गजर करीत जमीन खणू लागले. 40 फूट खोल खणल्यावर त्यांना तेथे साक्षात श्री काशी विश्वेश्वराचे शिवलिंग दिसले. त्यास पंचामृताने स्नान घालून रुद्राभिषेक केला गेला. तेव्हापासून येथे महाशिवरात्रीला शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतो. आम्हाला तेथील ग्रामस्थांनी शिवलिंग जमिनीच्या खाली 40-50 फूट आत दबलेले आहे असे सांगितले. ते ब्रह्मचारी महाराजांच्या झोपडीच्या विरुद्ध दिशेने पूर्णा नदीच्या पलीकडच्या द्वारावर आहे. तेथील ग्रामस्थ सांगतात की नदीच्या पुरातील गाळाने ते शिवलिंग दरवर्षी जमिनीत दबले जाते आणि शिवरात्रीच्या उत्सवासाठी काही दिवस आधी आम्ही माती उकरून ते मोकळे करतो आणि तेथेच महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात येतो. ब्रह्मचारी महाराजांचे आणि श्री गजानन महाराजांचे गुरु एकच म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ. त्यांच्या आदेशाप्रमाणे ते ब्रह्मचैतन्य महाराजांकडे राहिले. तेथे योगसिद्ध होऊन फिरत फिरत ते पानेट येथे आले. सद्गुरू श्री गजानन महाराज त्यांच्या भेटीस गेल्याचे उल्लेख अनेक ठिकाणी सापडतात. श्री गजानन महाराज ब्रह्मचारी महाराजांच्या भेटीसाठी अधूनमधून जात असत. त्यावेळी त्यांच्यासोबत कोणीही नसे. ते दोघे एकांतात चर्चा करीत असत. चर्चा झाली की मग दोघांची पूजा अर्चा सुरू होत असे. श्री गजानन महाराजांविषयी त्यांना अतिशय आदर होता. ब्रह्मचारी बुवा महाराजांना आपल्या आसनावर बसवीत आणि स्वतः बाजूला बसत. ते स्वतः श्री गजानन महाराजांची उष्टी पत्रावळ सुद्धा काढीत असत. पिकलवाडीचे कैलासवासी पांडुरंग पाटील यांनी ब्रह्मचारी महाराजांवर लिहिलेल्या पोथीत असा उल्लेख केला आहे की एकदा सोमवती पर्वणीचे वेळी या दोघाही संतांची भेट झाली आणि मग श्री ब्रह्मचारी महाराज स्वतः महाराजांजवळ गेले. श्री गजानन महाराज बैलगाडीत बसले होते. त्यांनी महाराजांना चिलीम भरून दिली. श्री गजानन महाराजांनी चिलीम ओढता ओढता पालथी घातली. त्यावेळी श्री गजानन महाराज यांना सतत गणगणचा जप करीत असल्याने गिने बाबा किंवा गिनगिनाट बाबा असेही म्हणत असत. श्री ब्रह्मचारी महाराज श्री गजानन महाराजांपेक्षा वयाने मोठे असले तरी ते महाराजांचा सन्मान करीत असत. 1857 मधील जे क्रांतिकारक खऱ्या अर्थाने संतपदास पोहोचले त्यांच्याशीच महाराजांचा संपर्क होता. महाराज विदेही होते. ज्यांच्यात ईश्वरत्व प्रकट झाले आहे त्यांच्या अध्यात्म मार्गातील अडचणी ते दूर करीत असत. त्यासाठीच तर त्यांचा अवतार प्रगट झाला होता. जोडमोहा येथील श्री खटेश्वर महाराज, बग्गीचे श्री मणिराम बाबा, शिवरचे श्री ब्रजभूषण, उमऱ्याचे श्री मियासाहेब, मंगळूरचे श्री बिरबलनाथ महाराज, कुरुमचे श्री मेहताब शाह अशा जीवनाची सांध्यात माहिती नसलेल्या अनेक संतांशी
श्री गजानन महाराजांचा संपर्क होता. तसेच त्यातील सर्वजण महाराजांचा आदर करीत त्यांचे पूजनही करीत असत. वास्तविक महाराजांचे वय इतरांच्या वयाशी जुळत नाही. महाराज विशेष बोलत नसत, मात्र जी काही गुप्त चर्चा होत असे ती ईश्वरी मार्गाच्या अनुभूतीची आणि अध्यात्माचीच होत असावी. अन्यथा महाराज सदानकदा मौन धारण करीत किंवा गणिगण गणात बोते या भजनाचा जप करीत असत. ब्रह्मचारी महाराजांच्या अनेक लीला व चमत्कार आहेत. 1905 साली ब्रह्मचारी महाराजांनी हनुमंतरायांकडे वैकुंठात जाण्याची आज्ञा मागितली व ते करुण मुद्रेने हनुमंतरायाकडे पाहू लागले. तोच हनुमंताच्या गळ्यातील हार तुटून पडला. हा संकेत मानून त्यांनी त्याच दिवशी समाधी घेतली. त्यांच्या पार्थिव देहास भक्तांना सांगितल्याप्रमाणे पयोष्णी तीरी श्री विश्वेश्वराजवळ समाधी देण्यात आली. हजारो भाविक भक्तांनी तेथे भागवत, हरिपाठ, कीर्तन, सप्ताह साजरा केला. समाधी 7 दिवसपर्यंत रुद्राभिषेक केला गेला. महाशिवरात्रीला उत्सवाची सांगता झाली. तेथील संस्थांद्वारे हा उत्सव दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.